नमस्कार, माझे नाव शिवानी योगेश राणे. गेल्या वर्षीच माझी MSc IT कंप्लीट झाली. MSc IT शिकत असताना मला विविध प्रकारचे AI टूल्स शिकायला मिळाले, जसे की ChatGPT. ChatGPT हा त्याला काहीही विचारलं तरी तो लगेच उत्तरं देतो. कॅनव्हामध्ये इन्व्हिटेशन कार्ड, टेम्पलेट्स लगेच तयार होऊन मिळतात. तसंच कटआउट प्रो, फोटो एडिटिंग करणं हे सगळं त्यात होतं. परत रिमूव्ह बॅकग्राऊंड त्यात काही सेकंदातच बॅकग्राऊंड रिमूव्ह करून मिळतं. ह्या सगळ्याचा उपयोग मला दैनंदिन जीवनात खूप होतोय. मला कुठे अडलं की मला Googleवरती किंवा इतर गोष्टीवरती सर्च करावं लागत नाही. लगेच मला ChatGPT त्याचं उत्तर देतो किंवा काही प्रोजेक्ट्स, इन्व्हिटेशन कार्ड्स जरी बनवायचे असतील, तरी इकडे-तिकडे शोधावं लागत नाही. कॅनव्हा मला लगेच देतो. हे सर्व शक्य झालं फक्त MSc ITमुळे. थँक यू MSc IT, थँक यू MKCL. शिकूया AI ची क्रांती. चला करूया MSc IT. आजच नजीकच्या MSc IT केंद्रात आपला प्रवेश निश्चित करा.